सर्वजण अनम्यूट करा आणि बोला माझ्या मागे मागे. हरे कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो ओम नमो भगवते भगवते वासुदेवाय. वासुदेवाय. चला आता श्रीमद भागवत हरे कृष्ण. शिक्षाष्टकम नंतर घ्यायचा माताजी, शिक्षाष्टकम नंतर राहिलं. नंतर म्हणू मग ना. त्याच्यानंतर आठवणीने घ्या आपण. हो नक्की. हरे कृष्ण. चला, हरे कृष्ण. चला सर्वजण कोण वाचायला मागते प्लीज लवकर रेज हँड करा. हरे कृष्ण. नाहीतर मी सर्वांना सांगेन. हा, प्रणिता माताजी हरे कृष्ण. सुरू करा आपण. हरे कृष्णा. अनम्यूट करा माताजी तुम्ही. माताजी हरे कृष्ण. हा माताजी इथपासून वाचा. महाप्रभू पुढे म्हणाले तिथपासून वाचायचं सुरू करा. महाप्रभू पुढे म्हणाले. माताजी आपला आवाज खूप हळू येतोय. माताजी तुमचा आवाज खूप कमी येतोय. हा माताजी आता येतोय का आवाज? नाही, खूप आवाज इको होतोय. नाहीच येते. हा माताजी, हा माताजी आता आता आला. येतोय आता आवाज? आता आला. हो आता आला. आता आला. आता बोलायला. ओके ओके. आता बोला. हा, माईक महाप्रभू ते दूर पुढे म्हणा. नका जाऊ तुम्ही. माईकच्या जवळच राहा मोबाईलच्या. ठीक आहे. हरे ओके कृष्ण. ओके. सुरू करा. हरे कृष्ण. हा, महाप्रभू पुढे म्हणाले, या कलियुगात भगवंतांच्या पवित्र नामांच्या उच्चारणाद्वारे भगवंताचे महिमा गान करण्यावाचून अन्य कोणताही धर्म नाही, हाच सर्व शास्त्रांचा आदेश आहे. माझ्या गुरु महाराजांनी मला एक श्लोक शिकवलेला आहे. हरेर्नाम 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 केवलम, कलो नास्तेव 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 गतीर अन्यथा. माझ्या गुरूंच्या आज्ञेने मी हरिनामाचे उच्चारण करतो आणि आता मी या नामामागे वेडा झालेलो आहे. माझ्या मुखातून नाम बाहेर पडताच माझे भान हरपते आणि कधी मी हसतो, कधी रडतो आणि कधी वेड्या मनुष्याप्रमाणे नृत्य करतो. या नामकीर्तनामुळे मी वेडाच झालेलो आहे असे मला वाटते आणि म्हणून मी माझ्या अशा स्थितीविषयी गुरूंकडे विचारणा केली. यावर ते म्हणाले, नामकीर्तनाचा हाच खरा परिणाम आहे. हरिनाम एक दिव्य भाव उत्पन्न करते आणि हा भाव अत्यंत दुर्मिळ आहे. हा भाव म्हणजे भगवत प्रेमाचे लक्षण आहे, तथा हेच जीवनाचे परमध्येय आहे. भगवत प्रेम मुक्तीच्याही पलीकडचे आहे आणि म्हणून त्याला आध्यात्मिक अनुभूतीचा 5वा स्तर पंचम पुरुषार्थ असे म्हणतात. कृष्ण नाम संकीर्तनामुळे आपण भगवत प्रेम प्राप्त करू शकतो आणि सौभाग्यवश मला हा आशीर्वाद प्राप्त झाला, हे चांगलेच झाले. महाप्रभूंचे म्हणणे ऐकल्यावर त्या मायावादी प्रकाशानंदांनी त्यांना विचारले की हरिनाम कीर्तना समवेत वेदांचेही अध्ययन करण्यात काय हानी आहे? महाप्रभू म्हणाले, म्हणजे पूर्वाश्रमीचे निमाई पंडित असून ते नवद्वीपाचे विद्वान पंडित होते, हे प्रकाशानंद सरस्वतींना माहीत होते. महाप्रभूंनी स्वतःला महामूर्ख लेखण्यात निश्चितच काहीतरी कारण होते. प्रकाशानंदांचा हा प्रश्न ऐकल्यावर महाप्रभू म्हणाले, श्रीपाद, जर तुमचा आक्षेप नसेल तर मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देईन. तेथे उपस्थित असलेल्या सर्व संन्याशांना महाप्रभूंचे शुद्ध आचरण पाहून अत्यंत प्रसन्न वाटले आणि ते सर्व एकमुखाने म्हणाले की महाप्रभूंनी काहीही उत्तर दिले तरी आम्ही दुखावणार नाही. नंतर महाप्रभू याप्रमाणे म्हणाले, वेदांत सूत्र म्हणजे भगवंतांनी उच्चारलेले शब्द किंवा ध्वनी आहे. म्हणून वेदांतामध्ये चुका, भ्रम, फसविणे अर्थात अपूर्णत्व असा कोणताही मानवी दोष नाही. उपनिषदांचा संदेश वेदांत सूत्राद्वारे व्यक्त झालेला आहे आणि म्हणून हे वेदांत ज्ञान निश्चितच गौरवास्पद आहे. शंकराचार्यांच्या वेदांत भाष्याचा सूत्राशी प्रत्यक्ष असा काहीही संबंध नाही आणि म्हणून यांच्या भाष्यामुळे केवळ हानीच झालेली आहे. ब्रह्म म्हणजे सर्वश्रेष्ठ होय आणि हे ब्रह्म सर्व अलौकिक ऐश्वर्याने परिपूर्ण आहे. ब्रह्म शब्दाने भगवंताचा बोध होतो आणि ते प्रत्यक्ष भाष्यांनी आच्छादित केलेले आहेत, तथा त्यांना निराकार म्हणून सिद्ध केले जात आहे. भगवंतांचे रूप, शरीर, स्थळ, परिकर इत्यादी आध्यात्मिक विश्वातील सर्व काही दिव्यांगनाने परिपूर्ण आहे. आध्यात्मिक जगतातील सर्वजण शाश्वत ज्ञान आणि आनंदाने संपन्न आहेत.
अशा प्रकारे वेदांतावर चुकीचे भाष्य लिहिणे हा शंकराचार्यांचा दोष नाही, पण जर कोणी मनुष्याने या भाष्याचा स्वीकार केल्यास खचितच त्याचा विनाश होईल. भगवंतांच्या दिव्य देहास भौतिक मानणारा मनुष्य खरोखरच घोर अपराधी आहे. महाप्रभूंनी पुरीमध्ये भट्टाचार्य समवेत जशी चर्चा केली होती तशीच वाराणसीमधील या सर्व संन्यासांचीही केली आणि आपल्या शक्तिशाली तर्काद्वारे शंकर भाष्याचे पूर्णपणे खंडन केले. तेथे उपस्थित सर्व संन्याशांनी स्वीकारले की महाप्रभू म्हणजे मूर्तिवंत वेद आणि साक्षात भगवंतच आहेत. त्या सर्व संन्याशांनी भक्ती मार्गात प्रवेश करून पवित्र कृष्ण नाम स्वीकारले आणि शेवटी महाप्रभू समवेत भोजन केले. संन्यासाच्या या संप्रदाय परिवर्तनामुळे महाप्रभूंची वाराणसीमधील लोकप्रियता वाढली आणि सहस्रावधी लोक त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले. अशा रीतीने महाप्रभूंनी भागवत धर्माचे अनुपम महत्व प्रस्थापित केले आणि आत्मसाक्षात्काराच्या इतर गौण पद्धतींना पराभूत केले. त्यानंतर वाराणसीतील सर्व जनसामान्य हरिनाम संकीर्तनाच्या महापुरामध्ये बुडून गेले. महाप्रभूंचे वाराणसीत वास्तव्य असतानाच सनातन गोस्वामी देखील शासकीय कार्यातून निवृत्त झाले. ते बंगालचा राजा नवाब हुसेन शाह यांच्या पदरी मंत्री होते. नवाब यांना सेवानिवृत्ती देत नव्हता आणि म्हणून निवृत्तीच्या वेळी त्यांना थोडासा त्रास झाला. तरी देखील ते वाराणसीला आले आणि महाप्रभूंनी त्यांना भक्तिमय सेवेच्या तत्वांची शिकवण दिली. महाप्रभूंनी सनातन गोस्वामींना पुढील विषयांचे ज्ञान प्रदान केले. जीवाची मूळ स्थिती, जीवाच्या भवबंधनाचे कारण, जीवाचा भगवंताशी असणारा शाश्वत संबंध, भगवंतांचे दिव्य स्वरूप, त्यांचे विविध प्रकारचे प्रमुख आणि गौण अवतार, यांचे विश्वावरील नियंत्रण, दिव्य भगवतधामाचे स्वरूप, भक्ती कार्याच्या विकासाचे विभिन्न स्तर, क्रमशः प्राप्त होणाऱ्या आध्यात्मिक पूर्णत्वाचे विधी नियम, निरनिराळ्या युगातील निरनिराळ्या अवतारांचे वर्णन आणि अवतारांची शास्त्रोक्त लक्षणे. महाप्रभूंनी सनातन गोस्वामींना जे उपदेश दिले त्यांचा उद्देश चैतन्य चरित्रामृत नामक ग्रंथात एका सविस्तर अध्यायामध्ये करण्यात आलेला आहे. या सर्व उपदेशांचे विवरण आम्ही श्री चैतन्य शिक्षामृत नामक ग्रंथामध्ये केलेले आहे. मथुरेत महाप्रभूंनी सर्व महत्वाच्या स्थळांना भेट दिली आणि नंतर ते वृंदावनास पोहोचले. भगवान श्री चैतन्य महाप्रभूंचा जन्म उच्चकुलीन ब्राह्मण कुटुंबात झाला होता आणि त्याहून महत्वाचे म्हणजे ते एक संन्यासी होते व या नात्याने ते सर्व वर्ण आणि आश्रमांचे गुरु होते. परंतु ते सर्व जातींच्या वैष्णवांच्या घरी भोजन स्वीकारायचे. मथुरेतील सनोडिया ब्राह्मणांना कनिष्ठ श्रेणीचे समजले जाते, परंतु तरीही महाप्रभूने अशा ब्राह्मण कुटुंबांचे भोजन स्वीकारले, कारण त्यांचे यजमान माधवेंद्रपुरीच्या परिवारातील एक शिष्य होते. वृंदावनात महाप्रभूंनी 24 वर्षे महत्वपूर्ण कुंडामध्ये आणि घाटावर स्नान केले. त्यांनी 12 वनांचीही यात्रा केली. त्या वनातील सर्व गायी आणि पक्ष्यांनी एका अत्यंत घनिष्ठ पुरातन मित्राप्रमाणे त्याचे स्वागत केले. महाप्रभू देखील तेथील सर्व वृक्षांना आलिंगन देऊ लागले आणि तसे केल्यामुळे ते दिव्य आनंदाचा आस्वाद करू लागले. या अवस्थेत ते कधी कधी मूर्छित होऊन पडायचे, परंतु कृष्णनामाच्या कीर्तनाने त्यांना परत शुद्धीवर आणले जात असे. वृंदावनातील वनातून यात्रा करताना त्यांच्या शरीरात जे सात्विक विकार दिसत होते ते सर्व अद्वितीय व अवर्णनीय होते. आम्ही येथे त्या विकारांचे केवळ संक्षिप्त वर्णन दिले आहे. महाप्रभूंनी वृंदावनात ज्या महत्वपूर्ण स्थळांचे दर्शन घेतले त्यांची नावे अशी आहेत: काम्यवन, आदिश्वर, पावन सरोवर, खदीरवन, शेषशायी, केलतीर्थ, भांडीरवन, भद्रवन, श्रीवन, लौहवन, महावन, गोकुळ, कालिय रुद्र, द्वादशादित्य, केशीतीर्थ इत्यादी. त्यावेळी त्यांना रासनृत्याचे स्थान दिसले. त्यावेळी ते समाधी अवस्थेत निश्चेष्ट होऊन खाली पडले आणि वृंदावनात असेपर्यंत त्यांनी अक्रूर घाट या ठिकाणी निवास केला. महाप्रभूंचे वैयक्तिक सेवक कृष्णदास विप्र यांनी त्यांना वृंदावन सोडून माघ मेळ्याच्या निमित्ताने पुन्हा प्रयागला जाण्याची विनंती केली. महाप्रभूंनी ती विनंती मान्य केली व ते प्रयागच्या दिशेने चालू लागले. वाटेत त्यांना काही पठाण दिसले. या पठणात एक विद्वान मौलाना होते. महाप्रभूंनी मौलाना व त्यांच्या साथीदारांशी काही चर्चा केली आणि त्यांनी त्या मौलानाची खात्री पटवून दिली
की पुराणातही भागवत धर्म आणि श्रीकृष्ण संबंधी वर्णने आढळतात. त्यानंतर सर्व पठाण भक्ती मार्गाचे अनुयायी झाले. हरे कृष्ण माताजी, हरे कृष्ण. दुसरे कोणाला हरे कृष्ण. वाचायचंय ते कृपया रेज हँड करा. हरे कृष्ण. संगिनी माताजी, हरे कृष्ण. अनिशा माताजी, पूनम मराठे माताजी, हरे कृष्ण. हा हरे कृष्ण माताजी. हा वैष्णवी माताजी आपण वाचा. हरे कृष्ण. सर्वांना सादर प्रणाम. हरे कृष्ण. हा जेव्हा वाचा. जेव्हा ते पुन्हा प्रयागला आले तेव्हा तेथे श्रील रूप गोस्वामी आणि त्यांचे धाकटे बंधू बिंदू माधव मंदिराजवळ भेटले. यावेळी प्रयागवासियांना महाप्रभूंचे अधिकाधिक चांगले स्वागत केले. प्रयागाच्या दुसऱ्या बाजूला स्थित असलेल्या अडाईल या गावी वल्लभ भट निवास करीत असत. त्यांनी महाप्रभूंना आपल्या घरी येण्याचे निमंत्रण दिले. परंतु तिकडे जात असताना महाप्रभूंनी यमुना नदीत उडी घेतली. मोठ्या प्रयासाने त्यांना बेशुद्ध अवस्थेत बाहेर काढण्यात आले व अखेर ते वल्लभ भटांच्या निवासस्थानी पोहोचले. वल्लभ भट त्यांच्या प्रमुख प्रशासकांपैकी होते, परंतु नंतर त्यांनी वल्लभ संप्रदाय नावाचा स्वतःचा संप्रदाय सुरू केला. प्रयागमध्ये मधील दशाश्वमेध. दश अश्वमेध घाटावर महाप्रभूंनी रूप गोस्वामींना सतत 10 दिवस भगवंताच्या भक्तिमय सेवेविषयी उपदेश केला. पुढे त्यांनी 84 लक्ष योनीतील वर्गवारीचे ज्ञान दिले आणि मनुष्य योनी संबंधी शिकवण दिली. महाप्रभूंनी नंतर मनुष्य योनीतील वैदिक तत्वांचे अनुयायी, कर्मकांडी ज्ञानी आणि शेवटी मुक्त पुरुषांविषयी चर्चा केली. त्यांनी सांगितले की अशा प्रकारे प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांचे शुद्ध भक्त अतिशय अल्पसंख्यक असतात. श्रील रूप गोस्वामी सनातन गोस्वामींचे धाकटे बंधू होते. सेवानिवृत्तीनंतर त्यांनी आपल्या समवेत 2 नौका भरून सोन्याची नाणी आणली होती. याचा अर्थ असा की त्यांनी नोकरीतून प्राप्त केलेले लाखो रुपये आणले होते. श्री चैतन्य महाप्रभूंच्या सेवेत रुजू होण्यापूर्वी त्यांनी आपल्या संपत्तीची वाटणी अशा प्रकारे केली. त्यांनी भगवंतांच्या आणि त्यांच्या भक्तांच्या सेवेकरिता 50%, नातेवाईकांकरिता 50% व वैयक्तिक अडचणींकरिता उर्वरित 25% अशा प्रकारे वाटणी करून त्यांनी सर्व गृहस्थांकरिता आदर्श घालून दिला. भक्तिमय सेवेला एक लतेची उपमा देऊन महाप्रभू रूप गोस्वामींना उपदेश करू लागले. त्यांनी पुढे असा उपदेश केला की वैष्णव अपराधरूपी मुक्त हत्तीपासून या भक्त लतेला काळजीपूर्वक जपले पाहिजे. या व्यतिरिक्त विषय सुखाची इच्छा, अद्वैतवादी मुक्ती व हठयोगी पद्धतीच्या सिद्धीपासून या लतेचे रक्षण केले पाहिजे. या सर्व गोष्टी भक्ती मार्गाकरिता हानिकारक आहेत. त्याचप्रमाणे इतर जीवांची हिंसा, भौतिक पूजा, लाभ आणि प्रतिष्ठेची इच्छा याही गोष्टी भक्ती किंवा भगवत धर्माच्या प्रगतीला बाधक आहेत. शुद्ध भक्ती या सर्व प्रकारच्या विषय सुखाच्या इच्छा, सकाम कर्मातील यशाच्या महत्वाकांक्षा व अद्वैतवादी ज्ञानापासून मुक्त असली पाहिजे. मनुष्याने सर्व उपाधीपासून मुक्त असले पाहिजे व ज्यावेळी तो दिव्य निर्मळ अवस्था प्राप्त करू शकतो त्यावेळीच तो शुद्ध इंद्रियांना भगवंतांची सेवा करू लागतो. मनुष्याच्या ठायी जोपर्यंत इंद्रिय भोगाची इच्छा असते अथवा भगवंतामध्ये लीन होण्याची इच्छा असते किंवा योग सिद्धी प्राप्त करण्याची इच्छा असते तोपर्यंत त्याने शुद्ध भक्तीचा स्तर गाठण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. भक्तीचे 2 प्रकार आहेत, वैधी प्राथमिक अभ्यास करून आणि रागानुराग उत्स्फूर्त भावाने. रागानुराग भक्तीचे स्तर प्राप्त केल्यावर आध्यात्मिक आसक्ती, अनुभूती, प्रेम व इतर अनेक उच्च स्तर गाठणे शक्य होते. आम्ही श्रील रूप गोस्वामीकृत भक्तिरसामृत सिंधू
या ग्रंथावर आधारित भक्तिरसामृत सिंधू हे पुस्तक प्रकाशित केले आहे. यामध्ये भक्ती मार्गाचे ज्ञानाचे वर्णन करण्यात आले आहे. दिव्य भक्तीचे 5 रस आहेत. 1 नंबर, भवबंधनातून मुक्त झाल्यानंतर आत्मसाक्षात्काराच्या अवस्थेला शांत किंवा तटस्थ अवस्था म्हणतात. 2 भगवंतांच्या अंतरंग ऐश्वर्याचे ज्ञान विकसित झाल्यावर भक्त दास्य स्तरावर स्थित होतो. 3 दास्य स्तरावर अधिक विकास झाल्यावर भगवंताशी एक आदरयुक्त भ्रातृभाव भ्रातृभाव विकसित होतो आणि त्या भावाच्या वर सन्मान स्तरावर मैत्रीभाव विकसित होतो. या दोन्ही स्तरांना सख्य अवस्था असे म्हणतात. 4 या स्तरांच्या वर भगवंताप्रती वात्सल्य प्रेम असते व त्याला वात्सल्य रस म्हणतात. 5 आणि याहूनही वर माधुर्य प्रेमाचा स्तर असतो. गुणवत्तेच्या दृष्टीने इतर स्तरांमध्ये आणि या स्तरामध्ये काही भेद नसतो. तरी या भगवत प्रेमाच्या भगवत प्रेमाचा सर्वोच्च स्तर म्हणतात. भगवंताविषयी दाम्पत्य प्रेमाच्या पराकाष्ठेला माधुर्य रस असे म्हणतात. अशा प्रकारे महाप्रभूंनी रूप गोस्वामींना भक्ती शास्त्राविषयी उपदेश करून झाल्यावर भगवंताच्या दिव्य लीलास्थलांचे पुनरुत्थान करण्यासाठी वृंदावनाला पाठविले. त्यानंतर महाप्रभू वाराणसीला परतले आणि त्यांनी तेथील संन्याशांचा उद्धार केला. त्यांनी रूप गोस्वामींच्या थोरल्या बंधूंना जो उपदेश केला त्याची चर्चा आपण यापूर्वीच केली आहे. महाप्रभूंनी केवळ 8 श्लोकांची रचना केली ज्यांना शिक्षाष्टक असे म्हणतात. 6 गोस्वामी आणि त्यांच्या अनुयायांनीच महाप्रभूंच्या दिव्य संप्रदायातील इतर साहित्याची रचना केली आहे. श्री चैतन्य महाप्रभूंच्या संप्रदायात अन्य कोणत्याही संप्रदायापेक्षा अधिक समृद्ध आहेत. याला वर्तमान कालातील जिवंत धर्म समजण्यात येतो, ज्यामध्ये विश्वधर्म म्हणून प्रसारित होण्याची शक्ती आहे. आम्हाला आनंद वाटतो की भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी महाराज आणि त्यांच्या शिष्यांसारखा उत्साही साधू संतांनी हे कार्य हाती घेतले आहे. भगवान श्री चैतन्य महाप्रभूंद्वारा प्रवर्तित भागवत धर्म आणि प्रेम धर्माच्या आनंदी दिवस कधी येतील याची आम्ही उत्सुकतेने प्रतीक्षा करीत आहोत. महाप्रभूंनी लिहिलेले 8 श्लोक खालीलप्रमाणे आहेत. हृदयात वर्षानुवर्ष साचलेली सारी धुवून टाकणाऱ्या आणि बद्ध जीवनाच्या जन्म मृत्यू रूपी दावाग्नीचे शमन करणाऱ्या श्रीकृष्ण संकीर्तनाचा विजय असो. हे संकीर्तन आंदोलन म्हणजे अखिल मानवजातीला मिळालेले सर्वश्रेष्ठ वरदान आहे, कारण हे वरदान रूपी चंद्राचा शीतल प्रकाश सर्वत्र वितरित करते. हे संपूर्ण दिव्य ज्ञानाचा गाभा आहे. हे संकीर्तन दिव्य आनंद सागराचे निरंतर वर्धन करीत असते आणि ज्या अमृताची आपल्याला आस आहे त्या अमृताचे पान आपण या संकीर्तनामुळे करू शकतो. 2 हे प्रभू, केवळ तुमचे पवित्र नामाचा सर्व जीवांना सर्व प्रकारची कृपा प्रदान करू शकते. आणि कृष्ण, गोविंद अशा तुमच्या लक्षवेधी नावे आहेत. या दिव्य नावांमध्ये तुम्ही आपल्या सर्व दिव्य शक्ती विहित केल्या आहेत. या नावांचे स्मरण करण्यासाठी कठोर नियमही नाहीत. हे भगवान, तुम्ही आपल्या अकारण कृपामुळेच आम्हास तुमची प्राप्ती करून घेण्यास पात्र करता. परंतु मी इतका दुर्दैवी आहे की मला या नावांचे मुळीच आकर्षण नाही. 3 नंबर, मनुष्याने स्वतःला गवताच्या पात्याहून हीन समजावे आणि मनाच्या अशा अवस्थेत पवित्र भगवान नामाचे कीर्तन करावे. त्याने मनाची अपेक्षा न ठेवता कोणताही अहंभाव
न बाळगता एखाद्या वृक्षाप्रमाणे सहनशील असावे आणि इतरांना सर्व प्रकारे मान देण्यास तत्पर असावे. मनाच्या अशा अवस्थेत मनुष्य अखंड हरिकीर्तन करू शकतो. 4 नंबर. हे जगदीश्वर, मला धनसंचय करण्याची, सुंदर स्त्रियांच्या सहवासाची किंवा अनेक अनुयायी गोळा करण्याचीही अभिलाषा नाही. जन्मोजन्मी तुमची केवळ ऐहितुकी भक्ती करण्याचीच मला इच्छा आहे. 5 नंबर. हे नंद तनुज श्रीकृष्ण, मी तुमचा नित्य दास आहे. तरीही अजाणतेपणे माझ्या या भवसागरात पतन झाले आहे. कृपया या भवसागरातून माझा उद्धार करा आणि तुमच्या चरण कमली मला एक यह यह कश्चित धुली कणाचा रूपात स्थान द्या. 6 नंबर. हे भगवान, तुमच्या पवित्र नामाचे कीर्तन केल्याने माझ्या नेत्रातून प्रेमाश्रूंची निरंतर धारा वाहू लागेल. असा दिवस केव्हा येईल? तुमच्या नाम कीर्तनाने केव्हा माझा कंठ सदोगदित होईल आणि केव्हा माझ्या शरीरावर रोमांच उभे राहतील? 7 नंबर. हे गोविंद, तुमच्या विरहाने मला एक एक क्षण युगासारखा वाटत आहे. माझ्या नेत्रातून मुसळधार पावसाप्रमाणे अश्रुधारा वाहत आहेत आणि तुमच्या अनुपस्थितीमध्ये मला अखिल विश्व शून्यवत वाटत आहे. 8 नंबर. श्री कृष्ण हेच माझे नाथ आहेत आणि त्यांच्या व्यतिरिक्त मी इतर कोणासही जाणत नाही आणि त्यांनी मला आलिंगन दिले किंवा माझ्या समोर उपस्थित न राहता माझा हृदयभंग केला तरीही ते माझे नाथच राहतील. ते काहीही करण्यास पूर्णतः स्वतंत्र आहेत, कारण तेच माझे आराध्य प्राणनाथ आहेत. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आता कोणाला शिक्षाष्टकम म्हणायचं आहे का मी म्हणू? हा, संगीनी माताची आपण म्हणा. हरे कृष्ण माताजी. सादर हरे करा कृष्ण. श्री शिष्टाष्टकम. चेतोदर्पणमार्जनम् भवमहादावाग्निर्वापणम् श्रेयाकैरवचन्द्रिका वितरणम् विद्यावतु जीवनम् आनन्दाम्बुधिवर्धकम् प्रतिपदं पूर्णामृतास्वादनम् सर्वात्मस्थनपं परं विजयते श्रीकृष्ण संकीर्तनम् नामकारी बहुधा निज सर्वशक्तिः तत्रार्पिता नियमिता स्मरणेन कालः एतादृशी तव कृपा भगवन्ममापि दुर्दैवमीदृशमिहाजनि नानुरागः तृणादपि सुनीचेन करोरपि सहिष्णुना अमानिना मानदेन कीर्तनीया सदा हरि न धनं न जनं न सुन्दरी कवितां वा जगदीश कामये मम जन्मनि जन्मनीश्वरे भवताद्भक्तिरहेतुकी त्वयि अयि नन्दतनुजकिङ्करं पतितं मा विषमे भवाम्बुधो कृपया तव पादपङ्कज सितधूलि सदृशं विचिन्तये नयनं गलदशुद्धारया वदनं गद्गद्वृद्धया गिरा उदयेर्निशिता वपु कदा तव नाम ग्रहणे भविष्यति युगायितं निमेषेण चक्षुषा प्रावृषायितं शून्यायितं जगत्सर्वं गोविन्द विरहेण मे आश्लिष्य वा पादरता विनष्टु मां
आदर्शनान्मरहत करोतु वा यथा तथा वा विदधातु लम्पटो प्राणनाथस्तु स एव नापरः हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे अष्टकम रे कृष्णा. खूप सुंदर माताजी, तुम्ही आपण खूप सुंदर